नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। महाशिवरात्री जवळ आलेली आहे आणि महाशिवरात्री म्हणजे मोठा उपवास। आपल्याला काय ना काहीतरी उपवासाचे पदार्थ लागतातच आणि तुम्हाला मी बरेच पदार्थ दाखवलेत। तर म्हटलं आज तुम्हाला मी दाखवते बटाट्याचा चिवडा अगदी उपवासाचा। तर ह्या सगळ्यांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायचं आणि सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच सबस्क्राइब करा। बटाट्याचा चिवडा करायचा म्हटलं तर बटाटा हा आलाच। तर बटाटा काय केलं, मी सालं काढून घेतलंय आणि जाड्या जाड्या किसणीने ते किसून घेतलेले आहेत। पातळ नाही घ्यायचे, नाही तर मग ते एकदम साफ चुरा होऊन जातो त्याचा। आता हे मी मस्लिन क्लॉथमध्ये घालणार आहे। मस्लिन क्लॉथमध्ये हे छानपैकी ह्याचं पाणी जे आहे ते टिपून घ्यायचं आहे आणि मग आपण ते तेलात घालणार आहोत ना, म्हणजे मग तेलामध्ये तडतड आवाज कमी येतो आणि कुरकुरीत होतात ते। जर पाणी असेल तर ते नरम होणार। तर आता हे झालेलं आहे। आधी गॅस सुरू करूया आणि चांगलं तेल तापून घेऊया। बघूया तेल तापलंय का। तेल तापलेलं आहे तर आपण आता त्याच्यामध्ये हे तळून घेऊया। थोडं थोडं टाकायचं आहे, सगळं टाकायचं नाही एकाच वेळेला। हे झालेलं आहे छान कुरकुरीत। आता आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीचे पण तळून घ्यायचे आहेत आपल्याला। आपले बटाटे किसलेले तळून झालेले आहेत। आता आपण हे एक एक करून सगळं तळून घ्यायचं आहे। खोबरं घेते मी अगोदर ह्या झाऱ्यामध्ये। मी ह्या झाऱ्यामध्ये खोबरं घातलेलं आहे बारीक चिरलेलं, आणि जर आपण डायरेक्ट तेलात घातलं की ते जास्त करपणार, म्हणून मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे। तर असंच आपण तळून घेणार आहोत। थोडंसं गुलाबी रंगावर करायचं आहे आपल्याला। आता हे आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपण सगळे हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत। तर आधी मी काजू आणि मनुका एकत्र घेते। काजू काढून घेऊया आपण आता। आणि आता आपण मनुका फ्राय करून घेऊया। आता आपण शेंगदाणे करून घेऊया। हे पण झालेलं आहे। शेंगदाणे पण आपण काढून घेतलेले आहेत। आता मिरची आणि कढीपत्ता आपण एकत्र टाकणार आहोत। मिरची आणि कढीपत्ता पण आपण तळून घेतलेला आहे। आता हे सगळं मिक्स करायचं आहे। आता आपण ह्या चवीप्रमाणे मीठ घालूया। पिठी साखर घेतली इकडे। आता आपण हे टॉस करून मिक्स करायचं आहे आणि अशा प्रकारे आपला सगळा बटाट्याचा चिवडा मिक्स झालेला आहे। तर अशा प्रकारे आपण बटाट्याचा चिवडा चक्क घरी बनवलाय। तर तुम्हीही करून बघायचंय, मला कमेंट्समध्ये कळवायचे। आणि अशाच छान छान रेसिपी फक्त शक्य असतात रुचकर मेजवानीवर। तर तुम्हाला काय करायचंय, सबस्क्राइब करायचंय।